रोलबॉल हा अतिशय स्किलफुल गेम. तुमचा बॅलन्स, स्पीड, तुमची ॲक्युरेसी, तुमचं टीमवर्क अतिशय महत्त्वाचं. रोलबॉल हा असा आहे की हा स्केटवरती, म्हणजे पहिलं तुम्हाला स्केटिंग यायला पाहिजे. व्हील बॅलन्स असेल तरच तुम्ही तिथे उभे राहू शकता, अदरवाईज तुम्ही तिथे उभे राहू शकत नाही. पहिलं काय व्हायचं की तुम्ही ताकदीवरती खेळ खेळू शकत होता. आज ताकदीवरती खेळ चालत नाही, आज युक्तीवरती जातो. त्याच्यासाठी तुमच्याकडे फिजिओ पाहिजेत, मेंटर्स पाहिजेत, इक्विपमेंट पाहिजेत. 3 चांगल्या मोठ्या ऑफर आल्या होत्या. UK एक मोठी कंपनी आहे, त्या कंपनीने सांगितलं की तुमची ही जी कन्सेप्ट आहे, म्हणजे तुमचा जो गेम आहे, तुमची जी इंटरनॅशनल रोलबॉल फेडरेशन आहे, ती सगळी आमच्याकडे द्या. बरं. आणि आम्ही ती रन करतो. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, म्हणजे किती मिलियन पाहिजे ते सांगा. माझं एकच इंटेन्शन होतं की आपण ज्या पद्धतीने, ज्या लेवलनी, ज्या म्हणजे कष्टाने इथपर्यंत आलेलो आहोत, ते विकायचं नाही. भलं आपल्याला काय नाही मिळलं तरी चालेल. आणि इंडियाने डेव्हलप केलेली आहे ती आपण बाहेरच्यांना विकायची. नमस्कार, कसे आहात सगळे? मी अमेय. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे देसी पॉडच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. हा चॅनल आपण मराठी माणसांकरता सुरू केला आहे. देशात, परदेशात कुठेही मराठी माणूस असला तरी त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांना सोप्या पद्धतीने मांडता येईल, हाच आमचा प्रयत्न. आजचा एपिसोड अनेक अर्थांनी खास आहे. जी व्यक्ती आजच्या एपिसोडमध्ये आली आहे त्यांचा प्रवास प्रेरणादायी आहे. ही स्टोरी आहे एका सामान्य माणसाची, ज्याने आपल्या असामान्य कामगिरीतून क्रीडा क्षेत्रात आपली छाप सोडली. राजू दाभाडे यांचे नाव आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाचे आहे, कारण त्यांनी रोलबॉल हा गेम फक्त भारतात स्थापन केला नाही, तर 50पेक्षा जास्त देशांमध्ये त्याचा प्रसार करून महाराष्ट्रच नव्हे तर भारताचं नाव जागतिक स्तरावर पोहोचवलं. एका मध्यमवर्गीय कुटुंबातून येऊन आणि इतकी मोठी कामगिरी बजावल्यानंतर देखील त्यांनी आपल्या साधेपणात जराही बदल केला नाही. त्यांच्यासोबत या पॉडकास्टमध्ये संवाद साधणे हा आमच्यासाठी एक अभूतपूर्व अनुभव होता. चला तर मग थोडा ॲक्शन मोडमध्ये जाऊन त्यांच्याकडनं जाणून घेऊया रोलबॉल या खेळाची उत्क्रांती. सो लेट्स रोल बॉल एक्सक्लुसिव्हली ऑन देसी पॉड. नमस्कार सर. नमस्कार सर, थँक्यू, तुम्ही इतक्या वेळात वेळ काढून आलात. आणि कसं वाटत आहे सर तुम्हाला इथे येऊन? नाही, मला पण ॲक्च्युली सगळ्या तुमच्या टीमला धन्यवाद द्यायचे, कारण खरंच तुम्ही आज हा देसी चांगला चॅनल उभा केला आहे आणि त्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आज चांगल्या लोकांच्याबरोबर इंटरॅक्शन करून त्यांच्यावरती तुम्ही एक चांगली शो बनवताय. थँक्यू सो मच सर. सर, सगळ्यात पहिले मी एकदम असं म्हणतात ना, सुरुवात करते है, तर मला एकदम सुरुवातीला जायचं आहे. सर, हा जो गेम आहे, हा जो स्पोर्ट आहे, आता जो स्पोर्ट झाला आहे, ऑलमोस्ट सगळीकडे एक्सेप्टन्स मिळालं आहे, पण ज्या लोकांना या गेमबद्दल अजिबात माहिती नाही आणि ज्यांनी पहिल्यांदा या गेमबद्दल ऐकलं असेल, जर त्यांना थोडक्यात सांगायचं झालं तर हा गेम एक्झॅक्टली, या गेमचा फॉर्मॅट कसा असतो? ॲक्च्युली हा गेम जो आहे तो 2 टीममध्ये खेळला जातो आणि याच्यामध्ये एक एज ग्रुप आहेत, अंडर 11, 14, 17 अँड सिनियर, मीन्स मिनी, सब ज्युनियर, ज्युनियर अँड सिनियर. मुलांचे आणि मुलींचे दोन्ही कॅटेगरीमध्ये खेळला जातो. मिनी सब ज्युनियरला ग्राउंड जे आहे ते 15x30 मीटरचं आहे. गोलपोस्ट आहे, डी एरिया आहे, सेंटर लाईन आहे. ज्युनियर आणि सिनियरसाठी 20x40 मीटरचं ग्राउंड आहे, गोलपोस्ट आहे, डी एरिया आहे, सेंटर लाईन आहे. आणि प्रत्येक टीममध्ये 12 खेळाडू असतात. त्यातले ॲक्च्युली खेळताना 6च खेळतात. 6 खेळताना त्यातला एक गोलकीपर असतो आणि 5 पुढे खेळतात. त्यातले मग आता कोच जो असतो, कोचवरती डिपेंड असतं की टीमचं फॉर्मेशन कसं लावायचं ते. मग तो डिसाईड करतो, त्याच्या मनाप्रमाणे लावतो. मे बी 2 फॉरवर्डला, 1 सेंटरला आणि 1 बॅगला, किंवा 2 मिडलला, 2 सेंटरला, 1 बॅगला, असं तो ते पोझिशन लावतो प्लेयरची. आणि दोन्ही टीम एकमेकाच्या गोलपोस्टकडे जाऊन जास्तीत जास्त गोल करायचा प्रयत्न करतात. आता गोल करताना याच्यामध्ये जो डी एरिया आहे त्या डी एरियाच्या बाहेरनं गोल करायचा. इन केस जर डी एरियाला टच केला, म्हणजे गोल मारला आणि डी एरियाला टच झाला,
तर तो गोल काउंट होत नाही. म्हणजे खेळाडूला बॉल ड्रिबल करत आणायचा आहे किंवा गोल पास घ्यायचा आहे आणि गोलपोस्टमध्ये शूट करायचा आहे. शूट करताना त्याला त्याचा स्पीड पण कंट्रोल करायचा आहे. म्हणजे जर त्यांनी स्पीड कंट्रोल नाही केला तर तो गोलपोस्टच्या म्हणजे डी एरियाच्या आतमध्ये जाऊ शकतो, गोलकीपरवरती जाऊ शकतो, गोलपोस्टमध्ये जाऊ शकतो. तर त्याला एक कंट्रोल करायचा आहे. त्यामुळे ॲटोमॅटिकली तो तिथे त्याची मुवमेंट कंट्रोल करतो आणि बॉल शूट करतो. जो मॅक्झिमम टीम जी गोल करते ती टीम विनर होते. याच्यामध्ये जास्तीत जास्त गेम रश नको व्हायला म्हणून म्हणजे सेफ्टीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण त्याच्यामध्ये थोडंसं बघितलं तर याच्यामध्ये एका प्लेयरने इंडिव्हिज्युअल जर 3 फाऊल केले तर त्याला आपण रेड कार्ड देतो, बाहेर पाठवतो. आणि टीमचे म्हणजे टोटल टीमचे 5 फाऊल झाले तर 5 फाऊल झाल्यानंतर प्रत्येक फाऊलला एक पेनल्टी आहे. म्हणजे ते याच्यासाठी केलं आहे की त्या टीमनी रफ गेम करू नये, जास्तीत जास्त फाऊल करू नये म्हणून त्याच्यावरती हा कंट्रोल आहे. आणि त्याला माहिती आहे की जर माझा आता 2 फाऊल झालेले आहेत, 3रा फाऊल केला मी तर मी बाहेर जाणार. त्यामुळे मग तो काय करतो आहे, सेफनी खेळतो. माझ्या टीमचे 4 फाऊल झाले आहेत, 5वा फाऊल झाला की पेनल्टी मिळणार आहे. त्यामुळं कोच काय म्हणतो की बाबा 4 फाऊल झालेत, 5वा करू नका नाही तर पेनल्टी मिळेल, नीट खेळा. म्हणजे गेम ॲटोमॅटिक कंट्रोलमध्ये येतो. म्हणजे रफ गेम होत नाही. नाही तर काय आहे की रफ गेम झाला ना की मग तर रग्बीसारखं होईल आणि मग ते गेमला एक वेगळं वळण लागेल. तर आपल्याला फेअर गेम, फेअर प्लॅटफॉर्म क्रिएट करायला ह्या सगळ्या गोष्टी रफ गेम होऊ नये म्हणून हे थोडेफार रूल्स आपण त्याच्यामध्ये केलेले आहेत की जेणेकरून हे प्लेअरच्या हिताचे पण आहेत. इंजुरीच्या दृष्टीने म्हणा, प्लेअरच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने म्हणा, गेमच्या म्हणजे जास्तीत जास्त गेम कसा आहे ॲट्रॅक्टिव्ह होईल त्या दृष्टीने म्हणा, असे गेम्समध्ये आपण ते रूल्स केलेले आहेत. या गेममध्ये सबस्टिट्यूट्सचा पण रोल असतो. सबस्टिट्यूट जे आता 12 प्लेयर असतात, 6 खेळतात, 6 बेंचवरती असतात. तर जे 6 खेळतात त्यातले बेंचवरचे 6 जे आहेत ते रोटेशननी सबस्टिट्यूट होऊ शकतात. म्हणजे ते डिपेंड कोचवरती आहे की कधी कुणाला चेंज करायचा, कसा चेंज करायचा आणि त्याला मर्यादा नाही आहे. तर तो किती वेळा कसंही म्हणजे किती वेळा चेंज करू शकतो. फक्त चेंज करताना जी चेंजिंग लाईन आहे त्या चेंजिंग लाईनमधूनच त्यांनी चेंज करायचा. ओके. सो माझा एक प्रश्न तो आहे, गेमला ग्लोबल स्तरावर जेव्हा आपण न्यायचा प्रयत्न करत होतो त्या स्टेजवर हा प्रश्न आहे. जेव्हा आपण असं करतो तेव्हा प्लेयर्स तयार करायला लागतात आणि प्लेयर्स तयार करण्याकरता आधी कोचेसला तयार करायला लागतात. नक्की. तर तुम्ही एकटे जेव्हा इतके सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला ही जी प्रोसेस होती कोचेस आयडेंटिफाय करणे, तर त्या प्रोसेसबद्दल आम्हाला थोडं तुम्ही सांगू शकता? नक्की. सुरुवातीला कोचेस तयार करण्याच्या बाबतीत ना म्हणजे गेम तर तयार झाला. जे जवळचे 4-5 जण होते त्यांना माहिती होतं, त्यांच्याबरोबर मी होतो की त्यांच्या इंटरॅक्शनने त्यांना माहिती होतं गेम तयार झाला. आता कोचेस तयार करायचे सगळ्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या राज्यामध्ये. मग हे करताना मला त्यावेळेला म्हणजे आपले स्पोर्ट्स डायरेक्टर होते सोपाल सर, जनक टेकाळे होते, नंतर आमचा मिलिंद क्षीरसागर होता, ह्यांनी त्यावेळेला मला मदत केली. नंतर दीपक माने आपले पुणे विद्यापीठाचे, की ह्यांनी खूप मला चांगली मदत केली आणि कोचेसचे वेगवेगळे कॅम्प्स लावले. नंतर मग आनंद यादव आला, चेतन भांडवलकर आली, ही लोकं आली. यांनी कोचेसचे आम्ही एक वर्कशॉप डिझाईन केला की त्यांना रूल रेग्युलेशनच्या बाबतीत, कोचिंगच्या बाबतीत त्यांना गाईड केलं. त्यांचे दर वर्षाला आम्ही एक वर्कशॉप घ्यायला लागलो, सर्टिफिकेशन कोर्सेस करावा लागलो आणि तसे कोचेस डेव्हलप झाले. त्याच्यानंतर आता गेल्या 5 वर्षापासून स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया, जे NIS म्हणतो आपण, जे इंडियाचं स्पोर्ट्सच्या बाबतीतलं महत्त्वाचं म्हणजे कार्यक्षेत्र की पतियाळाला आहे. तर त्या पतियाळाच्या मध्ये जे NISचे कोर्सेस चालतात त्या कोर्समध्ये सगळ्या गेमचे चालतात. तर त्याच्यामध्ये रोल बॉल पण आहे. म्हणजे गव्हर्मेंट ऑफ इंडियाने त्याची म्हणजे खरंच की त्यांना म्हणजे त्यांनी आमच्यासाठी खूप चांगला मोठा प्लॅटफॉर्म दिलेला आहे आम्हाला, की तिथे आमचे कोचेस 6 वीक्सचा कोर्स करतात आणि तिथे त्यांना 6 आठवडे
चांगलं ट्रेनिंग दिलं जातं सगळ्या बाबतीतलं. म्हणजे की स्पोर्ट्स सायन्स आहेत, ज्या नवीन ज्या डेव्हलपमेंट झालेल्या आहेत त्या सगळ्या त्या तिथे फॅसिलिटीज आहेत. तिथे त्या जे कोचेस 6 वीक्सचा कोर्स करायला जातात त्यांना तिथे सगळं गाईड केलं जातं, सगळं इन्फॉर्मेशन दिली जातात, त्यांना तिथं सर्टिफाय केलं जातं, त्यांच्या एक्झाम घेतल्या जातात, प्रॅक्टिकली थेरटिकली दोन्ही एक्झाम होतात आणि त्यातनं ते कोचेस पास होतात आणि मग ते आपापल्या स्कूलमध्ये जाऊन आपापल्या क्लबमध्ये जाऊन ते तिथे कोचिंग करतात. अर्थात आता त्या NIHच्या कोर्समुळं आमचे आजपर्यंत म्हणजे दर वर्षाला 2 बॅचेस असतात त्यांच्या, एक समर एक विंटरच्या. त्या प्रत्येक बॅचला 40-40 विद्यार्थी असतात, आमचे कोचेस असतात आणि आत्तापर्यंत जवळजवळ 400 म्हणजे कोचेस त्यातनं आमचे बाहेर पडलेले आहेत, सर्टिफाईड झालेले आहेत आणि ते आज वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, क्लबमध्ये, शाळेमध्ये ते कोचिंग करत आहेत. आज ह्या माध्यमातून त्या कोचेसला एक सिक्युरिटी मिळाली, जॉब सिक्युरिटी मिळाली की माझ्याकडे NIHचं कोर्स आहे, NIHचं सर्टिफिकेट आहे, गव्हर्मेंट ऑफ इंडिया ॲप्रूव्ड आहे आणि त्या शाळेमध्ये जर असेल तर त्याला शाळेमध्ये पण त्याला तिथे रिकग्नाईज होतं, प्रमोशन मिळतं, त्याचं सॅलरी वाढते. तर अशा प्रकारे एक चांगला प्लॅटफॉर्म कोचेसच्या माध्यमातून त्यांच्या अर्निंगच्या बाबतीत म्हणा, कोचिंगच्या बाबतीत म्हणा त्यांना मिळालेलं आहे, जे की गव्हर्मेंट ऑफ इंडियाने आम्हाला म्हणजे त्यांच्यासाठी उपलब्ध केलेलं. तर खूप म्हणजे गव्हर्मेंट ऑफ इंडियाचे आम्ही आभार मानतो की त्यांनी आमच्या खेळाला रिकग्नेशन दिलं, त्यांनी चांगली व्हिडिओ फिल्म बनवली इंडिजिनस गेम म्हणून आणि कोचेसचं तर म्हणजे खूपच कल्याण झालेलं आहे. चांगले कोचेस तयार झालेले आहेत आणि यासाठी इंटरनॅशनल लेवलला पण आमचे हे कोचेस जातात, तिथे त्यांच्या बॅचेस घेतात, त्यांना तिथे ट्रेनिंग करतात. इंटरनॅशनलचे कोचेस इंडियामध्ये येतात, त्यांचा इथे आम्ही वर्कशॉप लावतो, त्यांना आम्ही ट्रेन करतो. म्हणजे ह्या इंटरॅक्शन्स सारख्या आमच्या चालू आहेत आणि याच्यातनं चांगले कोचेस, चांगले रेफरीज तयार होत आहेत. एक रिसर्च करताना सगळ्यात पहिला थॉट माझ्या डोक्यात आला की एक गेम आपल्या भारतात बनतो आणि भारतातच नव्हे तर महाराष्ट्रात बनतो आणि तो गेम पूर्ण त्याला ॲक्सेप्टेबिलिटी फक्त राज्यातच नव्हे, देशात नव्हे तर जग त्याला फॉलो करायला लागतं. तर मला जस्ट त्याच्यापासून मला सुरुवात करायची. मी स्वतः शाळेमध्ये क्रीडा शिक्षक होतो आणि क्रीडा शिक्षकाचं काम करताना जे इंटरस्कूलच्या कॉम्पिटिशनसाठी शाळेचे टीम्स घेऊन जायचो. माझे टीम्स पण खूप चांगल्या असायच्या, म्हणजे नेहमी चांगले जिंकायचे पण. आणि हे सगळं करत असताना माझी शाळा म्हणजे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीची बालशिक्षण मंदिर, इंग्लिश मिडियम स्कूल कोथरूडचे. तर शाळेने खूप चांगला सपोर्ट केला, मुलांनी खूप चांगला सपोर्ट केला आणि त्यावेळेला जेव्हा आमच्या इंटरस्कूलला कॉम्पिटिशनला टीम जायच्या त्यावेळेला त्यांनी म्हणजे टीम चांगल्या जिंकायच्या. आणि मग नंतर हे सगळं करत असताना आमच्या शाळेच्या ग्राउंडवरती मी जे रोलर स्केटिंग शिकवायचो, बास्केटबॉल शिकवायचं, बास्केटबॉलचं पण कोर्ट आमच्याकडे होतं, बाकीच्या गेम्स पण चालायच्या, ॲथलेटिक्स चालायचं, कबड्डी खो खो पण चालायचे. हे सगळं करत असताना थोडासा विचार केला, बास्केटबॉलचा बॉल घेतला, म्हणजे आला आमच्याकडे, तो आम्ही घेतला आणि जस्ट रोलर स्केटिंगवरती मुलं प्रॅक्टिस करत असताना त्यांना बॉल दिला आणि जस्ट ते आपले जस्ट बॉल घेऊन आपले ड्रिबल करत असे राऊंड मारायला लागले. राऊंड मारता पहिला दिवस गेला. दुसऱ्या दिवशी परत मग बॉल घेतला आणि बॉल घेऊन परत राऊंड मारून झाल्यानंतर एक म्हटलं आता तुम्ही दोघंजणं तिकडे उभे राहा, दोघंजणं इकडे उभे राहा आणि एकमेकाला पास द्या. अच्छा. पास दिला. मग नंतर परत राऊंड मारले. मग परत नंतर त्यांच्याबरोबर बसताना असं लक्षात आलं की बाबा ह्याच्यावरती मुलं चांगला इंटरेस्ट घेऊन करतायत. म्हणजे बॉल आणि स्केटिंग दोन्ही त्यांना चांगलं येतं आहे आणि चांगलं करू शकतात आणि त्यांना इंटरेस्ट पण आहे. मग हे बघितल्यानंतर मी 2 शाळेच्याच म्हणजे त्या मुलांच्या स्कूल बॅग 2 अशा ठेवल्या 2 साईडला आणि त्यांना म्हटलं आता हे आपलं टार्गेट आहे. म्हणजे ह्या 2 बॅग आणि ते तिथे एक लाईन मारली, त्या लाईनच्या तिथनं तुम्ही बॉल याच्यामध्ये टाका आणि तिकडून यायचं, म्हणजे बॉल ड्रिबल करत यायचं. तिथं आला की तिथं न थांबता बॉल शूट करायचा आणि लगेच बाहेर जायचं. तर असं ट्रायल अँड एरर करत राहिली. पण सर मुलांचं रिॲक्शन काय होतं पहिले? कारण तुम्ही जेव्हा तुम्ही घेऊन गेलेले तेव्हा वेगळ्या स्पोर्टसाठी घेऊन गेले असणार. नाही,
मी तर बाकीच्या स्पोर्ट्ससाठीच घेऊन जात होतो, पण जेव्हा आमच्या शाळेत ट्रेनिंग चालू असायचं, म्हणजे स्केटिंगचं ट्रेनिंग चालू असायचं, त्यावेळेला जेव्हा मी म्हणजे त्यांना हे ट्रेन करायचो, ते पहिल्यांदा स्केटिंग चांगले करायचे, त्याच्यामध्ये ते खूपच. पण नंतर बॉल मिळाल्यानंतर ते आणखी म्हणजे ते खुश झाले. त्यांना म्हणजे पण वाटलं की अरे हे काहीतरी जरा वेगळं दिसतं किंवा आपण वेगळं काहीतरी करतो आहे. त्यांच्या पण लक्षात आलं, मुलांच्या पण. आणि मुलांनी पण इंटरेस्टनी, म्हणजे जेव्हा समजा मी बॉल नाही दिला तर ते सर बॉल द्या ना, आम्हाला प्रॅक्टिस करायची, म्हणजे इथपर्यंत मुलांचा इंटरेस्ट वाढला. मग हे नंतर मग जेव्हा लक्षात आलं की मग आता आपण काहीतरी गोलपोस्ट करूयात, म्हणजे गोलपोस्ट हॉकीचा असतो किंवा हँडबॉलचा असतो, त्या टाईप गोलपोस्ट करूयात. मग गोलपोस्ट त्यावेळेला गोलपोस्ट करायचं म्हणजे काय, मी अक्षरशः म्हणजे 2 बांबू, म्हणजे जिथं शाळेच्या कडेला पडलेले उचलले बांबू, 2 बांबू असे ठेवले, त्याला वरती अशी एक दोरी बांधली काय, आणि ते बांबू उभे राहत नव्हते म्हणून इकडे 4 बॅगा ठेवल्या, तिकडे 4 बॅगा ठेवल्या मुलांच्या, की तो बांबू उभा राहीन असा. आणि म्हटलं आता बघा, म्हटलं आता आपलं हे टार्गेट आहे, या टार्गेटमधून आपल्याला बॉल टाकायचा आहे. आणि मग एका मुलाला उभं केलं, म्हटलं तुझं काम एवढंच की बॉल आतमध्ये जाऊन द्यायचा नाही, आणि तुमचं काम एवढंच की तुम्ही तिथनं बॉल याच्यात टाकायचा. तो त्यांच्या इंटरेस्ट एवढा वाढला, आणि मग मला पण बघून की अरे मुलांना ह्याच्यात फार इंटरेस्ट आहे आणि इंटरेस्टनी ते करतायत. पण मुळातच हा थॉट ये ना की मला यातला एक मोठा स्पोर्ट उभा करता येऊ शकतं फक्त एका दिवसाच्या ट्रेनिंगवर किंवा त्या पिरियडच्या ट्रेनिंगवर. हो, तोच शिवणं म्हणजे मला त्याच्यातच क्युरिओसिटी जास्ती आहे. कारण जेव्हा म्हणजे आम्ही ॲज अ स्पोर्ट्स टीचर म्हणून किंवा माझ्या टीम्स म्हणून जेव्हा आम्ही खेळत होतो, त्यावेळेला की हे सगळे खेळ आहेत, आपण हे कसे तयार झाले याची माहिती काढूयात. आणि मग याची माहिती काढताना बास्केटबॉलची माहिती काढली की कसा डेव्हलप झाला. US एका स्पोर्ट्स टीचरनेच त्याला म्हणजे जस्ट असा क्लासरूममध्ये बॉल होता, तो बॉल असं त्यांनी टाकला, तो बॉल जम्प झाला आणि डक होतं त्या म्हणजे असं, आणि तिथं एक बॉक्स होता, त्या बॉक्समध्ये तो बॉल पडला. त्याच्या डोक्यात आलं की अरे असं काहीतरी होऊ का. मग त्यांनी ग्राउंडवरती तयार केला असा बॉक्स, मग त्याच्यात तो बॉल टाकायला लागला. मग त्याच्यातनं मग त्यांनी डेव्हलपमेंट केली. फुटबॉलची तर हिस्ट्री फारच विचित्र, म्हणजे ती तुम्ही सर्च केली तर तुम्हाला कळेल. मग ती पाहिली, म्हटलं ठीक आहे ना, म्हटलं आता त्यावेळेला त्यांना सुचलं असं किंवा असं काहीतरी ॲक्सिडेंट झालं, त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांनी हे डेव्हलपमेंट केलं. म्हटलं आता बघ थांबू आपण इथे, आणि इथे एक चांगलं याचे पहिले रूल रेग्युलेशन तयार करूयात. मी तुम्हाला सांगतो, रूल रेग्युलेशन करताना मला 2 वर्ष लागले. 2 वर्ष 2000 ते 2002पर्यंत, डिसेंबरपर्यंत मला त्याचा वेळ लागला. कारण प्रत्येक वेळेला लिहायचं की आता टीम किती प्लेयरची असावी, 6ची असावी का 10ची असावी, किती मीटरचा असावा, 2 मीटरचा असावा का 3 मीटरचा असावा, ज्युनियरला म्हणजे मिनी ग्रुपला कितीचा असावा, सिनियरला किती मीटरचा असावा, गोलपोस्टची लेंथ किती असावी, हाईट किती असावी, बॉल कोणता असावा, स्केट कोणते असावे, हे सगळं करत मग प्रत्येक प्लेअरची ड्युटीज काय असणार आहे, मग त्या गेमला लागणारे अंपायर्स किती असणार आहेत, टाईमकीपर किती असणार आहेत, त्यांच्या ड्युटीज काय असणार आहेत, ते फाऊल काय त्याच्यातले द्यायचे, गोल झाल्यानंतर गोलचे कसे द्यायचे, मग त्याच्या अंपायरनी सिग्नल कसे द्यायचे, सिग्नल काय असायला पाहिजेत, ह्या सगळ्याच्यावरती म्हणजे रोज थोडंसं बसायचं, लिहायचं, नाही आवडलं फाडून टाकायचं, परत दुसरं लिहायचं, फाडायचं दुसरं लिहायचं, असं करत शेवटी ती पूर्ण म्हणजे रूल्स रेग्युलेशनचं पुस्तक तयार झालं. ते तयार झाल्यानंतर ते मी स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया, स्पोर्ट्स मिनिस्ट्री, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांना पाठवलं. त्यांना सांगितलं म्हणजे लेटर आणि ते बुक पाठवलं की अशी कन्सेप्ट तयार केलेली आहे आणि याच्यावरती हा गेम झालेला आहे आणि ह्या गेमचे हे रूल रेग्युलेशन आहे आणि ह्या गेमचं मला लॉन्चिंग करायचं आहे. हे कुठल्या वर्षी केलं सर? 2002मध्ये मी मिनिस्ट्रीला अप्रोच झालो. अच्छा. हे सगळं 2002ला मिनिस्ट्रीला सगळं पाठवलं. मग त्यांनी त्यांचे प्रोजेक्ट ऑफिसर आणि डायरेक्टर ह्या 2 माणसांना त्यांनी पुण्यात पाठवलं बालेवाडीमध्ये 2 फेब्रुवारी 2003. मग शाळेमध्ये लगेच जे पालक होते ज्यांची मुलं खेळत होती त्या पालकांना सगळ्यांना मी त्याच्याबरोबर मीटिंग घेतली. आमच्या प्रिन्सिपल होत्या डॉक्टर शोभा भागवत. तर मॅडमला सांगितलं मॅडम असं आहे. त्यामुळे ठीक आहे
करू आपण, छान करू. मग त्यातल्याच एका पॅरेंट्सनी पूर्ण जबाबदारी घेतली की मी टीमचे युनिफॉर्म बनवते. एका पॅरेंट्सनी जबाबदारी घेतली की मी बालेवाडीतलं सगळं अरेंजमेंट बघतो. एका पॅरेंट्सनी जबाबदारी घेतली की मी सगळं टी स्नॅक्स सगळं मी बघतो. म्हणजे असं पालकांनी सगळ्यांनी कॉन्ट्रिब्युशन केलं आणि एक एक जबाबदारी घेतली आणि त्यांनी पार पाडली. आणि आमच्या प्रिन्सिपल म्हणले की काय हरकत नाही, त्यांना येऊ देत, गेस्ट येतील. हे प्रेझेंटेशनला जेव्हा ते आले आणि आमच्या टीम्स दोन्ही खेळल्या आणि सुरुवातीपासून मुलं आणि मुलींची टीम्स 2 मुलांच्या टीम्स केल्या होत्या ज्या एकमेकाच्या समोरासमोर खेळल्या, मुलींच्या 2 टीम्स. आणि खेळ चालू झाल्यानंतर त्यांनी जे दोघंही ऑफिसर आले होते ते दोघं ऑफिसर आणि आपल्या महाराष्ट्र चे क्रीडा व युवक संचालनाचे इथले सगळे अधिकारी, सगळे अधिकारी होते. त्यांनी पण तिथे त्यांच्याबरोबर बसले आणि एवढा गेम चांगला रंगला. त्यांनी मला ग्रीन सिग्नल दिला. अर्थात त्यांनी थोडेसे रूल रेग्युलेशन बाबतीत मला सूचना केल्या की हे असं नको, असं पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. ठीक आहे, मी ऐकून घेतलं सगळं. जे खरंच नेसेसरी होतं त्यामध्ये चेंज पण केला. आणि मग नंतर वर्ल्ड फेडरेशन, एशियन फेडरेशन, नॅशनल फेडरेशन, स्टेट असोसिएशन, डिस्ट्रिक्ट असोसिएशन, स्टेटमध्ये सगळ्या डिस्ट्रिक्टच्या असोसिएशन्स बनवणं. दुसऱ्या राज्यामध्ये पण सगळ्या डिस्ट्रिक्टच्या असोसिएशन बनवलं. एशियनमध्ये एशियन कंट्रीजला सगळ्यांना बरोबर घेणं, त्यांच्याबरोबर इंटरॅक्शन करून त्यांच्या असोसिएशन बनवणं, युरोपमध्ये, वर्ल्डमध्ये. म्हणजे मग हे असं तेव्हापासून काम चालूच केलं. पण हे सगळं तुम्ही जॉब करत असताना सायमल्टेनियसली केलं आहे? हे मी सगळं जॉब करत असताना माझं म्हणजे सुदैव आहे की माझ्या प्रिन्सिपॉल डॉक्टर सुनीता भागवत, त्याच्या अगोदर डॉक्टर हेमलता होनवाड होत्या, त्यांनी मला खूप मदत केली. डॉक्टर सुनीता भागवत आल्या, त्यांनी मला खूप मदत केली. आणि आमचे जे माझे कलीग म्हणजे माझे जे टीचर स्टाफ, शाळेतला जो टीचर स्टाफ होता, त्यांनी मला खूप मदत केली. सर, पण म्हणूनच माझा प्रश्न आहे यालाच घेऊन तुम्हाला की नॉर्मली असं बघण्यात येतं किंवा इतिहासात आपण पाहिलं तर अशी लोक जेव्हा एखाद्या अशा गोष्टीमध्ये येतात जेव्हा मला काहीतरी नव्याने चालू करायचं आहे, तर एक तर ते लोक फिनॅन्शियली साऊंड असतात किंवा त्यांना एक स्ट्रॉंग काहीतरी सपोर्ट असतं की ते आपल्या फॅमिली किंवा आपल्या पर्सनल लाईफमध्ये काय चालू आहे त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काय करता येईल ते बघतात. तर तुमच्या केसमध्ये पर्टिक्युलरली जर मी बघायला गेलो तर असा तुमची काही स्पोर्टिंग हिस्ट्री राहिली आहे फॅमिलीमध्ये की तुम्हाला इतका पॅशन होता या स्पोर्टला घेऊन, किंवा अर्थात स्पोर्ट तुम्हाला नंतर हा इन्व्हेंट झाला, पण अशी काही राहिली आहे ज्याच्यामुळे तुम्हाला असं होतं की नाही यार, हे जे आहे ते मला लोकल नाही, मला सरळ एकदम इतक्या लेवलवर न्यायचं आहे, इतक्या मोठ्या, किंवा असं काही होतं तुमच्या हिस्ट्रीमध्ये? नाही, घरचं म्हणजे तसा सपोर्ट असा काहीच नव्हता किंवा असं बॅकग्राऊंड पण असं काही नव्हतं. म्हणजे आमचं फॅमिली फारच म्हणजे रुरल एरियामधली, म्हणजे शेतकरी कुटुंब. आणि घरात तसं बघितलं तर शिकलेलं कोणी नाही, म्हणजे माझ्याशिवाय किंवा म्हणजे माझे बहीण भाऊ नंतरचे, म्हणजे आमच्या अगोदरचे आईवडील एवढे शिकलेले नव्हते. पण मग मी आता ह्या क्षेत्रात असल्यामुळं आणि थोडीफार मला या क्षेत्रातली माहिती असल्यामुळं आणि आता हे बनवलेलं आहे आणि आता हे इथं अर्धवट सोडणं पण शक्य नाही आहे म्हणण्यापेक्षा आपण करू ना, म्हणजे नेऊ पुढे. आणि ह्या थोडंसं जिद्दीने म्हणा किंवा चिकाटीने म्हणा, घरच्यांनी पण सपोर्ट केला चांगला. नंतर मग बाकीच्यांनी पण सपोर्ट केला आणि ते पुढे नेलं. पण तेव्हाचं काही तुम्हाला स्पेशली तो जो फेज होता जेव्हा तुम्ही बोलत होता थोड्या वेळ आधी की आर्थिक अडचणी पण होत्या, ते कसे दिवस होते ते काही तुम्हाला शेअर करायला आवडेल? नाही, आर्थिक अडचणी म्हणजे सुरुवातीला ना तुम्हाला सांगतो खरंच की 2000 ते 2005-10पर्यंत ना मी कुणाकडे गेलं ना तर हे काय आहे, हा खेळ कुठे खेळला जातो, कुठे असतो, याचं काय रेकग्नेशन आहे, मग ठीक आहे बघू आपण नंतर येऊ द्या ये, अशा गोष्टी झाल्या. म्हणजे ज्यांच्याकडे मी जायचो, म्हणजे की आता मी इव्हेंट घेतो आहे किंवा आता ही कॉम्पिटिशन आहे, तुम्ही मला मदत करा,
तर ते बघायचे आणि म्हणायचे हे काय गेम आहे, कसला आहे, मॅन रेकग्नेशन नाही. तर ते नाही त्यावेळेला म्हणजे तोपर्यंत जरा बरेचशा अडचणी आल्या. पण मग त्यावेळेला आता इव्हेंट तर करायचा आहे, कारण जोपर्यंत आपण इव्हेंट करत नाही म्हणजे डिस्ट्रिक्ट चॅम्पियनशिप करत नाही तोपर्यंत डिस्ट्रिक्टमध्ये गेम पॉप्युलर होणार नाही, डिस्ट्रिक्टच्या लोकांना माहिती होणार नाही. स्टेट चॅम्पियनशिप करत नाही तोपर्यंत स्टेटमध्ये माहिती होणार नाही. त्यामुळे स्टेट चॅम्पियनशिप करणं भाग आहे, डिस्ट्रिक्ट चॅम्पियनशिप करणं भाग आहे. डिस्ट्रिक्ट झाली, स्टेट झाली, नॅशनल चॅम्पियनशिप करायची ती करणं भाग आहे. म्हणजे एक एक इव्हेंट करणं त्यावेळेला ती गरज होती. आणि मग मी हे सगळं करून दाखवलं, म्हणजे डिस्ट्रिक्ट, स्टेट, नॅशनल करून दाखवले की हे सगळं केल्यानंतर मग काही लोकांना कळालं की नाही अरे हे काहीतरी आहे किंवा हा गेम आहे आणि याची स्टेट चॅम्पियनशिप झाली किंवा डिस्ट्रिक्ट चॅम्पियनशिप झाली, नॅशनल चॅम्पियनशिप झाली. मग नंतर मी त्यांच्याकडे गेलो तेव्हा मग ते माझ्याबरोबर उभे राहिले, म्हणजे त्यांनी मला सपोर्ट केलं. पण तिथपर्यंत जाण्यासाठी मात्र मला खूप धक्के खावे लागले. नाही म्हणजे या सगळ्यामध्ये तुमच्या फॅमिलीचा स्पेशली म्हणजे त्यांचं काय मत होतं, कारण जेव्हा तुम्ही असं एक इम्पॉसिबल सॉर्ट ऑफ अ ड्रीम चेस करायला निघाला होतात तर त्यांचं काय रिॲक्शन होतं पूर्ण? नाही, माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या आई म्हणजे वडील तर माझे म्हणजे मी लहान असतानाच गेले होते, त्यामुळे वडिलांचं एवढं काही जास्त हे नव्हतं. पण आईनी मला म्हणजे मी आईशी बोलायचो, आईला सगळं सांगायचो. आई मला म्हणली तुला योग्य वाटतंय ना मग तू कर, तुला काय पाहिजे, माझ्याकडचं काय पाहिजे किंवा माझ्याकडनं काय पाहिजे किंवा घरातलं काय असेल तर तू घे आणि तू कर, तुला वाटलं ना तू कर. आईने पूर्ण सपोर्ट दिला, मिसेसचा पण पूर्ण सपोर्ट होता. तिने पण म्हणजे कधी विचारलं नाही की मग तुम्ही कुठे चाललात, मग कधी येणार, मग हे काय करता, म्हणजे किंवा आता हे प्रश्न कधी म्हणजे तिने विचारलं नाही, आईने कधी विचारलं नाही, त्यांनी सपोर्टच केला. त्यांनी अक्षरशः मी त्यावेळेला सपोर्ट केला ना, मग त्या सपोर्ट केला म्हणून मी त्या सगळ्या तोपर्यंतच्या इव्हेंट करत राहत गेलो. मग ते कशाचेही असो म्हणजे काही असो ते पण झालं. पण असं तुम्हाला कुठल्या क्षणाला वाटलं की जेव्हा तुम्ही आपले स्पोर्ट्स मिनिस्ट्रीतर्फे जेव्हा 2 लोक आलेले ते तुम्ही सगळं प्रसंग एक्सप्लेन केलं, पण ते सगळं झाल्यानंतर नेक्स्ट फेजमध्ये जेव्हा तुम्ही गेलात तर असं पहिल्यांदा कधी तुम्हाला स्ट्राईक झालं की यार हा गेम जो आहे हा आता ॲक्सेप्टेबल झाला आहे? हा गेम जेव्हा स्कूल गेममध्ये आला ना, स्कूल म्हणजे एक तर मला पहिलं सेंट्रल गव्हर्नमेंटने रेकग्नेशन दिलं त्यावेळेला. म्हणजे आता की आपण म्हणू शकतो की रेकग्नाइज बाय गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, मिनिस्ट्री यूथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स. मग जेव्हा आमच्या सर्टिफिकेटवरती हे नाव आलं तेव्हा म्हणजे की आपण आता रेकग्नाइज गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं रेकग्नाइज गेम आहे आणि आता मग ते टीम्स, येणाऱ्या टीम्स, खेळणाऱ्या टीम्स त्या डिस्ट्रिक्ट स्टेटमध्ये त्यांना त्याचं बेनिफिट मिळायला लागलं. सो बेनिफिट जेव्हा तुम्ही म्हणता तर तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून म्हणत आहे बेनिफिट मिळतं? बेनिफिट म्हणजे बघा की त्यांना स्कॉलरशिप मिळते, स्कूलमध्ये त्यांना स्पोर्ट्स कोट्यामधनं ॲडमिशन मिळतं आहे, त्यांना आज नॅशनल गेममध्ये टीम जिंकल्या त्यांना कॅश अवॉर्ड्स मिळाले, जवळजवळ 5-5 लाख 7-7 लाख रुपये एका मुलाला मिळाले. ह्याच आणि मेनली सेंट्रल गव्हर्नमेंटच्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये, स्पोर्ट्स डिपार्टमेंटमध्ये, पोस्ट ऑफिसमध्ये, रेल्वेमध्ये आमच्या खेळाडूंना तिथे ॲज अ प्लेयर म्हणून, रोलबॉल प्लेयर म्हणून त्यांना तिथे चान्स मिळाला, म्हणजे स्पोर्ट्स पर्सन म्हणून ते भरती झाले. त्यामुळं की खेळाडूंना ते म्हणजे मी सांगतो की खेळाडू खेळले त्यांना त्यांचं म्हणजे ज्यांना गरज, अर्थातच सगळ्यांना नोकरीची गरज नसते, काही जण आपापले स्वतः काहीतरी करू शकतात, पण ज्यांना गरज होती त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या आणि ते तास त्यांच्या पायावरती उभे राहिलेत, त्यांचं आयुष्य झालं. बरोबर. आणि या सगळ्यामध्ये स्पेशली जर मी एक ॲस्पेक्ट जर धरला, कारण तुम्ही पुण्यात सुरू केला हा गेम, तर इकडची जी लोकल ॲडमिनिस्ट्रेशन मधले लोक असतील किंवा राज्यकर्ते असतील किंवा तर त्या लोकांचा तुम्हाला कसा सपोर्ट राहिला? कोणी स्पेशल लोक होते ज्यांना तुम्ही भेटले ज्यांच्यामुळे पुढच्या गोष्टी सोप्या झाल्या? तुम्हाला आमचा
म्हणजे पहिलं जे सांगितलं की आमचे म्हणजे एक साखळकर, रवींद्र साखळकर होते, नंतर डॉक्टर मंजिरी वैद्य होत्या, साने होते, गोखले होते. ही मंडळींनी सुरुवातीला त्यांनी आणखी काही पॅरेंट्स होते बरं का. ह्या पॅरेंट्सनी गेम त्यावेळेला म्हणजे मी सांगतो की त्यावेळेला त्यांनी जर कॉन्ट्रिब्युशन काढलं नसतं आणि चांगलं प्रेझेंटेशन केलं नसतं तर गेम त्या ज्या आलेल्या लोकांनी तेवढं म्हणजे रेकग्नाईज केलं नसतं. कारण त्यांनी जे काही त्यावेळेला लागून तो खर्च केला आणि जे प्रेझेंटेशन दिलं ना अप्रतिम होतं. त्यामुळे पटकन लगेच त्याला रेकग्नेशन मिळालं. 11मध्ये पहिला वर्ल्ड कप घ्यायचं ठरवलं. त्याच्या अगोदर मी 4-5 कंट्रीमध्ये जाऊन आलो होतो. 4-5 कंट्रीला थ्रू द कॉन्टॅक्ट केलं होतं. पहिला वर्ल्ड कपचा मी प्लॅन केलं, सगळं प्लॅन झालं व्यवस्थित. त्यावेळेला म्हणजे वसंतभाऊ राठी जे सुदर्शन केमिकल ग्रुप आहे ते आणि ॲडव्होकेट अभय छाजेड आणखी काही मंडळी, तर ह्या मंडळींनी म्हणजे त्यावेळेला सपोर्ट केला, खूप चांगला सपोर्ट केला. म्हणजे तो वर्ल्ड कप म्हणजे की अशी एकदा गोष्ट झाली होती की एक स्पॉन्सरर शेवटच्या मिनटाला आऊट झाला आणि मग आता काय करायचं. मग ही लोक हे टुर्नामेंट चालू व्हायच्या किती दिवस? 8 दिवस अगोदर आणि सगळं म्हणजे टीम्स तिकडून निघायला तयार म्हणजे निघणार आणि इकडे असं झालं. पण आमचे वसंतभाऊ राठी यांनी म्हटले की तू काय काळजी करू नको, मी बघतो. आणि म्हणजे अक्षरशः त्यांनी पण त्यावेळेला एवढा सपोर्ट केला की त्यांनी त्यांचे पैसे तर दिले त्यांच्याकडचे, त्यांनी शिवाय त्यांच्या आईकडचे पण पैसे त्यांनी त्यांच्या आईची एबडी मोडून त्यांनी ते पैसे दिले. म्हणजे अशी लोकांनी मदत केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो की आमचा याचा चेन्नईला आम्ही एक वर्ल्ड कप घेतला. चेन्नईच्या वर्ल्ड कपला मग त्यावेळेला पण सेम स्टोरी झाली की स्पॉन्सरशिप आम्ही आमच्या लेवलने गोळा करत होतो. वर्ल्ड कप घ्यायचा आणि जवळजवळ 30 टीम्स इंटरनॅशनल टीम्स येत आहेत. त्यांची राहण्याची खाण्याची मोठी व्यवस्था असते, खूप खर्च असतो. हे सगळं करत असताना त्यावेळेला पण म्हणजे आम्हाला की विनीत कुबेर त्यांनी ते म्हणजे अक्षरशः ते आमच्या संघटनेचे अध्यक्ष पण होते इंडिया फेडरेशनचे. पण त्यांनी त्यावेळेला गडकरी साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून गव्हर्मेंटची स्पॉन्सरशिप आणि अदर स्पॉन्सरशिप त्यावेळेला उभी केली, म्हणून तो वर्ल्ड कप सक्सेस झाला. तुम्हाला आत्ता लेटेस्टचं उदाहरण सांगतो की 2023मध्ये आम्ही बालेवाडीमध्ये वर्ल्ड कप घेतला. जवळ 40 इंटरनॅशनल टीम्स आल्या होत्या. 40 इंटरनॅशनल टीमचं लॉजिंग, बोर्डिंग, ट्रान्सपोर्टेशन 5-6 कोटीचं काम होतं, म्हणजे खर्च होता. पण म्हणजे की देवासारखे चंद्रकांतदादा पाटील हे उभे राहिले, संदीप खर्डेकर उभे राहिले, त्यानंतर बाकी आमची सगळी मंडळीच होती, कुबेर होते, राठी होते, बाकी सगळे होतेच. पण ह्या सगळ्यांनी सगळ्यांच्या दादांनी म्हणजे जे काही म्हणजे स्वतःचं योगदान दिलं आणि 4 दिवस ते लगातार ग्राउंडवरती यायचे. 4 दिवस लगातार ग्राउंड यायचे आणि सगळी विचारपूस करायची, सगळ्या खेळाडूंची विचारपूस करायचे, सगळं ठीक आहे ना, चांगलं आहे ना, चांगलं चाललं आहे ना. म्हणजे हे अशी मंडळी भेटली आणि यांच्यामुळं काय झालं की गेम म्हणजे आम्ही कंडक्ट करू शकलो, इव्हेंट कंडक्ट करू शकलो. कारण आता बघा तुम्ही पूर्वी ना प्रत्येक खेळाला हा राजाश्रय असायचा किंवा राजाश्रय असल्याशिवाय तो खेळत पुढे जाऊच शकत नाही. तुम्हाला सांगतो की आता इथेच आमचं बाणेरला आम्हाला ग्राउंड मिळालं आहे स्मार्ट सिटीमधनं PMRDच्या माध्यमातून. खूप चांगलं ग्राउंड मिळालं. म्हणजे एवढ्या लोकेशनला ग्राउंड एवढं मोठं मिळणं पण फार मुश्किल बात आहे. पण अक्षरशः त्यावेळेला म्हणजे आदेश बांदेकरांनी तो गजानन थरकुडे, नंतर पृथ्वीराज सुतार झाला, नंतर त्यावेळेला चीफ मिनिस्टर स्वतः हे होते उद्धव ठाकरे. हां, त्यांनी त्यावेळेला ते आम्हाला मोठ्या प्रमाणात ते ग्राउंडचं हे करून दिलं. ते ग्राउंड त्यांच्या माध्यमातून आम्हाला ग्राउंड मिळतं. त्या ग्राउंडला बनवायला आम्ही चंद्रकांतदादा पाटलांनी आम्हाला मदत केली. एक गेम जेव्हा तुम्ही इंटरनॅशनल लेवलवर ऑर्गनाईज करतात त्याचे बरेच लॉजिस्टिक्स असतात. हो. तर आता जो गेम पहिले फक्त देशापुरता होता, तर इतर देशांमध्ये जाऊन त्या लोकांना गेममध्ये आणणं, तर ती जर्नी कशी राहिली?
जसं मी आपलं इंडिया लेवलचं सांगितलं ना, की आम्ही हा गेम का ॲक्सेप्ट करायचा, आम्ही का खेळायचा, याचा आम्हाला बेनिफिट काय, आमच्या मुलांना आमच्या संस्थेला काय बेनिफिट. तसं सेम इंटरनॅशनल लेवलला पण तेच आहे की ठीक आहे, चांगली कन्सेप्ट आहे, चांगला गेम आहे, पण याची फेडरेशन आम्ही का बनवायची, याची टीम बनवून आम्ही का पाठवायची, ह्याच्यात आम्हाला काय म्हणजे आम्हाला काय फायदा आहे म्हणण्यापेक्षा ही ऑलिम्पिक रेकग्नाईज आहे का. मग ऑलिम्पिक रेकग्नाईज असेल तर मग त्याचं गव्हर्मेंट बेनिफिट देतं, ऑलिम्पिक कमिटी बेनिफिट देते आणि मग ती ऑर्गनायझेशन चांगली चालते. जोपर्यंत आपल्याला ऑलिम्पिकचं रेकग्नेशन नाही तोपर्यंत हे सगळे प्रॉब्लेम्स येतात. सर आता सध्या ऑलिम्पिक म्हणजे ऑलिम्पिक्सनी मान्यता दिली आहे आपल्या या गेमला? नाही, इंटरनॅशनल ऑलिम्पिकची मान्यता नाही आहे, पण त्या मान्यता मिळवण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आमच्या त्यांच्याबरोबर मिटिंग्स झालेल्या आहेत, गेली 8 वर्ष मिटिंग चालू आहेत आमच्या त्यांच्याबरोबर. म्हणजे दर वर्षाला आमची त्यांच्याबरोबर मिटिंग आहे. कुठे होतात या मीटिंग्स? ह्या मिटिंग्स लुझानमध्ये होतात, स्वित्झर्लंडमध्ये, किंवा स्पोर्ट्स अकॉर्डचं कन्व्हेन्शन असतं त्या कन्व्हेन्शनच्या दरम्यान होतात. आत्ता मागची आमची UK झाली, बर्मिंगहमला, आत्ता 6 महिन्यापूर्वीच झाली मीटिंग. तर त्या दृष्टीने आम्ही म्हणजे इंटरनॅशनल ऑलिम्पिकची मान्यता घेण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो आहे. आम्ही त्या दृष्टीने त्यांच्या ज्या काही क्रायटेरियाज आहेत, नॉर्म्स आहेत, ते आम्ही फुलफिल करतो आहे. एक गेम असतो, तो गेम जेव्हा कमर्शियलाइज होतो, तो गेम त्याची मार्केटिंग चांगली होते आणि त्याच्यामध्ये कॉर्पोरेट्सचा, स्पेशली अंबानी फॅमिलीचं किंवा अंबानी ग्रुपचं आपण जर बघितलं तर आपण क्रिकेटमध्ये IPLमध्ये बघितलं आहे, त्यांची एक टीम आहे आणि एक टॉर्नामेंट. क्रिकेट ऑलरेडी पॉप्युलर होता इंडियामध्ये, पण त्यांनी टॉर्नामेंटला कॉर्पोरेटाईज केलं आणि अजून तो मोठा झाला. आपण इतके वर्ष कबड्डीला इंडिजिनियस स्पोर्ट म्हणून बघतो, PKL सारखी टॉर्नामेंट झाली आणि आपण त्याला पाहिलं की तो गेम सेम गेम, पण जेव्हा कॉर्पोरेट्सनी त्याला पाठिंबा दिला, अभिषेक बच्चननी त्याला उचलला, अभिषेक बच्चननी एक टीम विकत घेतली, तसंच बाकी सेलिब्रिटीजनी, रणबीर कपूरनी फुटबॉलमध्ये एक टीम घेतली. तर जर मी आपल्या रोल बॉलकडे जर सेम दृष्टिकोनातून बघितलं तर तुमचे असे प्रयत्न पण चालले आहे की ज्याच्यामध्ये कॉर्पोरेट्स. आता याच्यामध्ये ना आमचे म्हणजे खूप चांगले प्रयत्न चालू आहेत, कारण आम्ही 2025मध्ये म्हणजे ऑलरेडी आमच्या मीटिंग चालू आहे त्याच्यावरती की याची ज्याप्रमाणे कबड्डीची लीग होते, खो खोची लीग होते किंवा फुटबॉलची लीग होते इंटरनॅशनल लेवलला, त्याप्रमाणे इंटरनॅशनल लेवलला आपल्याला रोलबॉलची लीग करायची. आणि रोलबॉलची लीग एकदा म्हणजे झाली ना, म्हणजे मग खेळ पण वाढेल आणि त्याचा चांगला प्लॅटफॉर्म खेळाडूंसाठी तयार होईल. आता कॉर्पोरेट सेक्टरची जी गोष्ट आहे, आता ह्यासाठी जे आमची इव्हेंट जे लीगच्या संदर्भात जे आम्ही बोलणी करतो आहे कंपन्यांबरोबर, तर त्यांचा चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे, खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे आणि ती लोकं पण तयार आहेत. फक्त आता एक की काही गोष्टी ज्या आहेत त्या रूल रेग्युलेशन थोडेसे आम्हाला, जसं की कबड्डीचे रूल रेग्युलेशन थोडे चेंज केलेत त्या लीगसाठी, तसं आपल्याला पण आपल्या गेममध्ये करावं लागणार आहे. आणि कॉर्पोरेटच्या सेक्टरमध्ये त्या लोकांना पण त्याचं कसं बेनिफिट मिळेल आणि गेमला कसं बेनिफिट मिळेल, खेळाडूंना कसं बेनिफिट मिळेल, हे सगळं पाहून त्याच्यावरती आमचं आता वर्किंग चालू आहे. आणि आम्ही 2025मध्ये याची लीग करणार, 100% करणार. माझा एक प्रश्न आहे, तो थोडा स्पोर्टला घेऊन आहे. म्हणजे अर्थात तुम्ही त्याला क्वांटिफाय नाही करू शकत, पण मला विचारायचं आहे स्टॅमिनाला घेऊन. नॉर्मली काय असतं, जसं प्रत्येक गेमचा आपला फॉर्मॅट असतो, त्या हिशोबाने त्याला लागणारा फिजिकल एक्झर्शन वेगळा असतो वगैरे, याच्यात स्केट्स असतात. तर जर मी या गेमला बाकी गेम्सची तुलना केली आणि विचारायचा, समजून घ्यायचा प्रयत्न केला याच्या मेंटल साईडला किंवा याच्यात एनर्जी एक्झर्शन वाईज किती होते, तर बास्केटबॉल आणि जसं तुमचं स्केट्स, तर ह्या सगळ्यामध्ये असं म्हणणं बरोबर राहील का की स्टॅमिना वाईज कदाचित याला इतकी गरज पडते किंवा नाही पडत, वन. आणि दुसरं की हा मसल गेम जास्ती होतो त्यामुळे, कारण तुम्ही जास्तीत जास्त भार पायांवर देत असतो आपण, तर त्यामुळे हा मसल गेम जास्ती आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. नाही, आता तुम्ही बास्केटबॉल घ्या, हां, व्हॉलीबॉल घ्या किंवा
हॉकी फुटबॉल घ्या, हे सगळे गेम जे आहे ना, हे तुम्हीसुद्धा म्हणजे जर तुम्ही फिटनेस तुमचा असेल तर तुम्हीसुद्धा प्लेइंग किट घातलं, तुम्ही मैदानामध्ये उभे राहू शकता आणि फुटबॉलला किक मारू शकता. हॉकीची स्टिक हातात घेऊन हॉकीचा बॉल तुम्ही मारू शकता मैदानामध्ये. बास्केटबॉल पण तुम्ही बास्केटबॉलमध्ये टाकू शकता. रोलबॉल हा असा आहे की हा स्केटवरती आहे. म्हणजे पहिलं तुम्हाला स्केटिंग यायला पाहिजे. म्हणजे पहिलं तुम्हाला व्हील बॅलन्स पाहिजे. व्हील बॅलन्स असेल तरच तुम्ही तिथे उभे राहू शकता, अदरवाईज तुम्ही तिथे उभे राहू शकत नाही. त्यामुळे बाकीच्या गेम्सपेक्षा रोलबॉल हा अतिशय स्किलफुल गेम आहे. मी अतिशय जबाबदारीने सांगतो. खूप म्हणजे खूप स्किलफुल गेम आहे. त्याच्यामध्ये तुमचा बॅलन्स, तुमचा स्पीड, तुमची ॲक्युरेसी, तुमचं टीमवर्क अतिशय महत्त्वाचं आहे. सर मला आता डिस्कशन थोड्या वेगळ्या दिशेने न्यायचं आहे आणि मला स्पेशली विचारायचं आहे तुमचं जे एक्सपिरियन्स होतं जेव्हा तुम्हाला शॉर्टलिस्ट करण्यात आलं, तुमची जी प्रोफाईल आहे जी शॉर्टलिस्ट करण्यात आली काही वर्षांआधी, जेव्हा स्टार प्लसनी एक एपिसोड शूट केलेला आणि मला म्हणजे अमिताभ बच्चन अर्थात होस्ट होते त्याचे, पण मला म्हणजे ती जेव्हा त्यांच्याकडनं फेलिसिटेशन झालं, जेव्हा त्यांनी दखल घेतली, तर त्या प्रोसेसबद्दल आम्हाला तुम्ही सांगा. म्हणजे कसं राहिला तो एकंदरीत अनुभव? मला म्हणजे काहीच कळालं नव्हतं सुरुवातीला, की काही लोकं आली, त्यांनी मला नाव वगैरे विचारलं. ते म्हणून मी म्हटलं काय म्हणजे काय, तर त्यांना म्हणे की आम्ही एक असं स्टोरी करणार आहे, त्या स्टोरीसाठी आम्हाला तुमचं ते माहिती पाहिजे. ठीक आहे, आता स्टोरी करणार आहेत तर आणि आपल्याला काय म्हणजे नावगाव काय तेवढंच, तर ते मी सांगायचं. नंतर 2 महिन्यांनी परत त्यांचा फोन आला की आम्ही असं करतो आहे आणि आम्हाला तुमचं थोडेसे हे घ्यायचे आहेत, म्हणजे व्हिडिओ घ्यायचे आहेत. ठीक आहे. मग त्यांची टीम पुण्यामध्ये आली. पुण्यामध्ये सकाळी म्हणजे पहाटे 4 वाजता, म्हणजे जिथे माझं वर्तमानपत्राचं काम होतं तिथे ते आले. तिथून त्यांनी सुरुवात केली. पूर्ण दिवसभर, म्हणजे मी दिवसभर काय करतो, वर्तमानपत्राचं काम म्हणजे त्या पिरियडमध्ये तेव्हा तुम्ही सकाळी पेपर? हो. अच्छा, अजून चालू आहे माझं. अच्छा, अजूनही तुम्ही करता? चालू आहे. ओके. त्यांना माझं पूर्ण डे त्यांना हे करायचं, कवर करायचा होता. परत नंतर 1 महिन्यानी आमची नॅशनल चॅम्पियनशिप त्रिवेंद्रमला होती. त्रिवेंद्रमच्या नॅशनल चॅम्पियनशिपला त्यांची टीम आली. त्यांनी ती चॅम्पियनशिपचे तिथे त्यांनी चॅम्पियनशिपचे व्हिडिओज घेतले. त्यांना जसे हवे होते तसे त्यांचे शॉट घेतले. तिथे त्यांनी आमच्या मुलांच्याबरोबर इंटरॅक्शन केली, कोचेसबरोबर इंटरॅक्शन केली. तिथे त्यांनी माझ्याबरोबर पण इंटरॅक्शन केली. 2 महिन्यांनी त्यांचा फोन आला की ते आम्ही तुमच्याकडे आलो होतो. बरं, ते आमच्याकडे आले होते ते हीच लोकं का ते पण मला माहिती नाही आहे. तर तुमच्याशी बोललो होतो, असं झालं तसं झालं. मग त्याच्यावरती आता आम्ही एक फिल्म बनवतो आहे, मग ते आता आम्ही हे करणार आहे. तर त्यांनी मला तारीख सांगितली की या तारखेला तुम्हाला मुंबईला गोरेगावला स्टुडिओमध्ये यायचं आहे. तिथे गेल्यानंतर तिथे स्टुडिओमध्ये गेलो. मग गेल्यानंतर त्यांनी त्यांचा जो मोठा म्हणजे मेन होता तिथे आम्हाला बसवलं. एक 5 मिनिटांनी अमिताभ बच्चन स्वतः आला. मला खरंच कळलं नाही. मग नंतर त्यांनी ते सांगायला सुरुवात केली. मग जे त्यांनी इंडियन कल्चरमधले जे काही पुराणे स्पोर्ट्स होते, कंचा बिंचा, ते सगळं हिंदीमध्ये त्यांनी सांगायला सुरुवात केली. आणि मग आत्ता पण आपल्याकडे असा एक खेळ तयार झाला. मग तेव्हा मला वाटलं की अरे हे तर माझंच बोलला. हे मला तर म्हणजे शॉकच बसला. कधीच म्हणजे आयुष्यामध्ये मला तसं कधी वाटलं नाही की आपण अमिताभ बच्चनच्या समोर जाऊ किंवा त्याच्याबरोबर इंटरॅक्शन करू म्हणून. पण अमिताभ बच्चन हे एक वेगळंच नाव आहे. म्हणजे आज देखील ते किती जरी म्हणजे एजेड असले तरीसुद्धा त्यांचा जोश, त्यांचे ते स्टाईल ते अजून तीच आहे. आणि त्यांच्यासमोर आणि ते
ते स्वतः माझं नाव घेतात किंवा रोलबॉलच्या संदर्भात ते बोलत आहेत. म्हणजे हे मी सांगतो ना की आजपर्यंत जे काही म्हणजे मी म्हणलो केलं ना सगळं पाणी झालं. म्हणलो हे सगळ्यात एक नंबर. म्हणलो इथे म्हणलो म्हणजे जे काही आपला स्ट्रगल असेल किंवा जे काय आपलं काय ते आज इथं सगळं भरून निघालं. पण त्यानंतर म्हणजे ह्या एपिसोड हे सगळं झालं त्यानंतर तुमच्या आयुष्यात काय बदल आला? त्या एपिसोडनंतर ना तुम्हाला सांगतो की खरंच म्हणजे मग वैयक्तिक लाईफ म्हणण्यापेक्षा ना खेळाचं लाईफ खूप बदललं. कारण खेळाचं लाईफ बदललं इन द सेन्स का झालं की खेळ असं म्हणजे बूम झाला आणि घरोघरी जेव्हा लोकांनी बघितलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरे असा काहीतरी खेळ आहे, असा काहीतरी कोणतरी स्पोर्ट्स टीचर आहे, त्याने तो इव्हेंट केलेला आहे, त्याचे एवढे इव्हेंट झालेले आहेत आणि त्याचा आता इव्हेंट वर्ल्ड कप होणार आहे. म्हणजे ते पण अमिताभ बच्चनने सांगितलं त्यात. हां, मग त्यामुळं कसं झालं की ॲटोमॅटिक खेळाची खूप चांगल्या प्रमाणात म्हणजे मोठ्या प्रमाणात खेळाची प्रसिद्धी झाली म्हणा आणि खेळ वाढला. पण आता तुमचा पुढचा किंवा तुमचा विजन काय आहे या गेमला घेऊन? आता या लेवलवर तुम्ही ऑलरेडी आणलं आहे त्याला, पण तुमचा मेन ह्या गेमला म्हणजे इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी, एशियन ऑलिम्पिक कमिटी यांच्या मान्यता घेणे आणि नुसतं मान्यता घेण्याच नाही तर त्याच्यामध्ये गेम इन्क्लूड करणे. मान्यता मिळणे आणि गेम इन्क्लूड होणे ह्या दोन्ही प्रोसेस वेगळ्या आहेत. बरं. त्यामुळं गेम इन्क्लूड होणे आणि इन फ्युचर ऑलिम्पिकमध्ये हा खेळ होणे ह्याच्यावरती आता आमचं जास्त फोकस आहे. 2015 ते 20 मध्ये मला 3 चांगल्या मोठ्या ऑफर आल्या होत्या. हे मी तुम्हाला सांगतो माझ्याकडे त्यांचे मेल आहेत, ऑफिशियल मेल आहेत. म्हणजे UK मध्ये एक मोठी कंपनी आहे, त्या कंपनीने सांगितलं की तुमची ही जी कन्सेप्ट आहे म्हणजे तुमचा जो गेम आहे, तुमची जी इंटरनॅशनल रोलबॉल फेडरेशन आहे ती सगळी आमच्याकडे द्या. बरं. आणि आम्ही ती रन करतो. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, म्हणजे किती मिलियन पाहिजेत ते सांगा. चायनाची एक कंपनी आहे, चायनाच्या कंपनीने सेम ऑफर दिली होती. आम्ही ही कन्सेप्ट आम्हाला द्या, आम्ही डेव्हलप करतो. तिसरी ऑफर्स जे वर्ल्ड स्केट फेडरेशन आहे, म्हणजे जे रोलर स्केटिंगचं फेडरेशन आहे, वर्ल्ड स्केट्स फेडरेशन, इटलीला त्याचं हेडक्वार्टर आहे. तर ते मला म्हणाले की राजू तू हे सगळं कशाला करतो, तू आमच्यात मर्च हो ना, तुझा गेम आमच्यामध्ये मर्च कर. वर्ल्ड स्केट्समध्ये त्यांच्या 10-12 डिसिप्लिन आहेत. तर म्हणे हा एक मर्च कर, 13वा होईन आणि आम्ही डायरेक्टर म्हणून घेतो आमच्या बोर्डवरती आणि आपण करू. म्हणजे तिथे गेलो असतो तर मला काहीच करायला लागलं नसतं, मी निवांत राहिलो असतो, कारण आहेच करतायत ते. चायनाकडनं मला म्हणजे कोटी $कोटी मिळाले असते, इकडे मिलियन UK मधनं मिळाले असते. मी तुम्हाला खरं सांगतो बरं का. पण माझं एकच इंटेन्शन होतं की आपण ज्या पद्धतीने ज्या लेवलनी ज्या म्हणजे कष्टाने इथपर्यंत आलेलो आहोत ते विकायचं नाही. भलं आपल्याला काय नाही मिळलं तरी चालेल, पण ही आपली कन्सेप्ट आहे, इंडियाची कन्सेप्ट आहे काय, आणि इंडियाने डेव्हलप केलेली आहे, ती आपण बाहेरच्यांना विकायची नाही. तुमच्या घरच्यांचं काय रिॲक्शन होतं जेव्हा तुम्ही? नाही, घरच्यांचं म्हणजे सांगतो ना, घरचे तू म्हणशील तुला पटतं ना तू कर. घरच्यांचं एवढंच एकच की तुम्हाला आवडतं आहे, तुम्हाला पटतं आहे, तुम्ही करा. म्हणजे कधीही आमच्याकडे पैशाची अपेक्षा, ठीक आहे पैशाची गरज कोणाला नसते, सगळ्यांना असते, कोणाला नको असतो पैसा. पण मी खरंच सांगतो तुम्हाला की मी कुठलीही गोष्ट कधी पैशासाठी नाही केली. ठीक आहे ना, जेवायला मिळतं आहे ना, दुधामध्ये चहामध्ये दूध नाही आहे पण बिनदुधाचा चहा मिळतो आहे ना, ठीक आहे ना, मिळत नाही असं तर नाही ना, मग करू ना आपण ॲडजस्ट आणि मिळायचं तेव्हा. पण आत्ता जे आहे ते आपण समाधानी आहोत. त्यामुळं उगाच त्यासाठी आपण काहीतरी म्हणजे या कन्सेप्ट लोकांना विकायचं तर इथं माझ्या कधीच मान्यता नाही. पण मला एक प्रश्न आहे, आणि स्पेशली
2000 ते 2003 पासनं जेव्हा तुम्ही या सगळ्या ग्राउंड रूल्सवर काम करत होता तेव्हापासून आतापर्यंत बऱ्याचशा अडचणींबद्दल तुम्ही सांगितलं. असा एक थॉट तर तुम्हाला कधी आला इतक्या वर्षांमध्ये की बस झाला आता, मला आता याच्या पुढे जायचं नाही? माझ्या बाबतीत म्हटलं तर मला असं काही वाटलेलं नाही. कारण एक की मी हे मिशन हाती घेतलेलं आहे आणि हे मिशन मला कंप्लीट करायचं आहे, त्यामुळं मी हे कंप्लीट करणार. तसं वर्ल्ड कपसारखा टोर्नामेंट जर आपल्याला ऑर्गनाईज करायचं आहे तर त्या दर्जाचा ग्राउंड आणि सपोर्ट तुम्हाला द्यायला लागतो, तर त्याची कमी आहे असं तुम्हाला वाटतं? इन्फ्रा तर अतिशय महत्त्वाचं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे प्रत्येक गेमच्या बाबतीतलं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्याबरोबर आता पहिलं काय व्हायचं की तुम्ही ताकदीवरती खेळ खेळू शकत होता. आज ताकदीवरती खेळ चालत नाही, आज युक्तीवरती चालतो. तुम्हाला त्याच्यासाठी तुमच्याकडे फिजिओ पाहिजेत, तुमच्याकडे तसे मेंटर्स पाहिजेत जे की त्या खेळाडूची ओव्हरऑल डेव्हलपमेंट करतील. त्याच्यासाठी त्याला इंटरनॅशनल लेवलचे चांगले चांगले टेक्निशियन्स पाहिजेत, चांगले चांगले इक्विपमेंट पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी जर त्या खेळाडूला चांगल्या मिळाल्या आणि वेळेत मिळाल्या तर तो खेळाडू एक चांगला परफॉर्मन्स देऊ शकतो. पण आता जे असोसिएशनची जी लोकं आहेत हे राज्य लेवलवर, महाराष्ट्रच राज्य नव्हे तर इतर ठिकाणी पण, तर जसं आपण वर्ल्ड कप ऑर्गनाईज केला आता ऑलमोस्ट 2011 आपण बऱ्याचदा ऑर्गनाईज केलेला आहे वर्ल्ड कप, तर त्या लोकांना आपापले ग्राउंड्स मोठे करणं इन्फ्राच्या दृष्टिकोनानं, कारण तुम्ही इन्फ्राच्या पॉईंटवर खूप भर दिला, तर कुठेतरी त्याचं जे पैसे किंवा त्याचा जो फंड्स त्यांना जो येतो आहे तो इनफ येत नाही आहे की त्याचा कुठेतरी वापर व्यवस्थित होत नाही असं तुम्हाला वाटतं? मी तर म्हणून ना, भारतात पैशाला कमी नाही आहे. जर आपण खरंच म्हणजे आपला जो प्रोजेक्ट रिपोर्ट आहे तो जर आपण अतिशय व्यवस्थित केला आणि प्रामाणिकपणे केला आणि तो जर रिपोर्ट आपण गव्हर्नमेंटला सबमिट केला ना, तर गव्हर्नमेंट पण त्याचा विचार करतं. आणि शिवाय CSR फंड आपल्याकडे भरपूर आहे, वेगवेगळ्या कंपनीज आहेत. त्या कंपनीजला तर तुम्ही तो रिपोर्ट दिला की बाबा मला माझ्या खेळाचं असं असं ग्राउंड मला डेव्हलप करायचं आहे आणि त्यासाठी हे सगळं इस्टिमेट आहे, हे बजेट आहे, हा प्लॅन आहे, हे आर्किटेक्चर डिझाईन आहे, तर ते तुम्हाला ठीक आहे 100% नाही देणार, 50% तर देतील. 50% बाकी सोर्सकडनं आपण आणू शकतो. सध्या माझ्या माहितीप्रमाणे 50च्या जास्ती देश मिळून खेळतात, तर त्यातले, कारण तुम्ही थोड्या वेळ आधी युरोपियन कंट्रीजबद्दल बोलला होता ज्याचं सगळ्यात जास्ती रिप्रेझेंटेशन आहे ऑलिम्पिक्सच्या कमिटीमध्ये, तर युरोपियन कंट्रीज त्यातल्या किती आहेत? जे आता युरोपियन्स, तुम्हाला गंमत सांगतो, पहिला वर्ल्ड कप आम्ही घेतला, डेन्मार्क टीमनी पहिला वर्ल्ड कप जिंकलेला आहे. म्हणजे गेम आपण आपल्या इथे तयार केला आणि पहिला वर्ल्ड कप जिंकला डेन्मार्कनी. म्हणजे त्यावेळेला मला पण खूप वाईट वाटलं, याला आपण सगळं बनवलं, आपण सगळं केलं आणि चालेल ते जिंकतायत. पण ठीक आहे, काय हरकत नाही, शेवटी स्पोर्ट्स आहे आणि त्यांनी जिंकला ते खूप छान झालं की त्या निमित्ताने त्यांना पण कळलं की अरे असा खेळ आहे ना, असा खेळ आपण खेळू शकतो ना, आपण जिंकू पण शकतो. त्यामुळे त्यांनी तो खेळ जिंकले आणि तिथून पुढं मग डेन्मार्क झालं, स्वीडन झालं, तुमचं लात्विया झालं, फ्रान्स झालं, जर्मन झालं, UK झालं, हे चांगले टीम्स तयार झाल्या. हे युरोपमध्ये तर खूपच आमचा चांगला झाला आहे, अमेरिकनमध्ये चांगला चालला आहे, आफ्रिकेमध्ये तुम्हाला सांगतो, आफ्रिकेमध्ये स्केटिंग हा प्रकार नव्हता बरं का. मी तुम्हाला सांगतो मुळातच त्यांच्या एक तर काय झालं की आफ्रिकन सगळ्यात गरीब कंट्रीज आहेत, खूप म्हणजे खूप गरीब कंट्रीज आहेत. म्हणजे मी तिथे जाऊन स्वतः म्हणजे बऱ्याच वेळा जातो मी तिकडे, तर तिथे मी म्हणजे रोलबॉल डेव्हलप करायचा म्हणून मी तिथे गेलो. पहिला केनियाला गेलो, युगांडाला गेलो, रवांडाला गेलो. तिकडे गेल्यानंतर लक्षात आलं की तिथे स्केटिंग माहिती आहे पण ते स्केट घेणं करणं शक्य नाही म्हणजे त्यांना. मग तिथे सुरुवातीला मी आपल्या इथले काही जुने स्केट पाठवले, नंतर मग काही नवीन स्केट त्यांना पाठवले, त्यांच्या टीम्स तयार केल्या, त्यांना थोडीशी मदत केली की
चला तुम्ही असोसिएशन बनवा, फेडरेशन बनवा, हे करा, ते करा, असं करा, तसं करा. तो उभ्या राहिल्या. आज एवढ्या चांगल्या उभ्या राहिल्या की मागचा वर्ल्ड कप केनियाने जिंकला. हे पुण्यातला वर्ल्ड कप 2023चा वर्ल्ड कप केनियाने जिंकला. म्हणजे की म्हणजे ज्या कंट्रीमध्ये ह्या खेळाचा गंध नव्हता, म्हणजे खेळ गंध नव्हता आणि त्यांच्याकडे काहीच नव्हतं, तिथं जाऊन आपण डेव्हलपमेंट केली, आपण सगळं त्यांना दिलं, आपण त्यांना उभं केलं. आज ते स्टार झालेत. आनंद वाटतो म्हणजे की कुठेतरी चांगलं काहीतरी होतं आहे. माझा एक प्रश्न आहे टोर्नामेंट्सला घेऊन, कारण आता तुम्ही इतर देशांबद्दल बोललात, 50च्या अधिकहून जास्ती खेळत आहेत. जर मी क्रिकेटचा कॉन्टेक्स्ट वापरला भारतात, कारण भारतामध्ये क्रिकेट खूप पॉप्युलर आहे, तर त्यांचे आणि बाहेर इतर देशांमध्ये फुटबॉल खूप पॉप्युलर आहे. तर EPL इंग्लिश प्रीमियर लीग आहे त्यांच्या, युरोपियन प्रीमियर लीग्स आहेत, इंडियन प्रीमियर लीग्स आहे. तर बाकी जे इतर देश आहेत, मी एशिया खंडातल्या बाहेरचे मी बोलतो, स्पेशली युरोप सारखे झाले, त्या लोकांकरता किंवा त्या लोकांमध्ये खेळाचा प्रसार जास्ती व्हावा म्हणून त्या लेवलचे टोर्नामेंट्स पण तुम्ही प्लॅन करत आहात? हो, म्हणजे त्यासाठी युरोपियन चॅम्पियनशिप आम्ही घेतो. नंतर गोल्ड कप म्हणून एक म्हणजे आहे की त्या गोल्ड कपमध्ये ज्या कंट्रीला पार्टिसिपेट व्हायचं ते कंट्री पार्टिसिपेट करेन. युरोपियन चॅम्पियनशिप आहे, गोल्ड कप आहे आणि त्यांच्या म्हणजे नॅशनल चॅम्पियनशिप्स त्यांच्या नॅशनल चॅम्पियनशिप घेत आहेत. त्यामुळे त्यांना म्हणजे वर्षातनं 2-3 कॉम्पिटिशन तर खेळायला अशाही मिळतातच आहेत. शिवाय बाकीच्या त्यांच्या क्लब टुर्नामेंट घेतात. म्हणजे आपल्याकडे जसं म्हणजे आपण डिस्ट्रिक्ट वगैरे म्हणतो किंवा स्टेटमध्ये तर काउंटी म्हणतात, तर काउंटी चॅम्पियनशिप त्यांच्यासारख्या चालूच असतात. म्हणजे ते लीगच घेतात, दर संडेला लीग. म्हणजे या संडेला तुमच्या ग्राउंडवरती, पुढच्या संडेला त्यांच्या ग्राउंडवरती, पुढच्या संडेला त्यांच्या ग्राउंडवरती, असे त्यांच्या लीग्स चालू असतात. तर अजूनपर्यंत आपलं एकतरी टोर्नामेंट युरोप स्केलवर, तुम्ही युरोपियन चॅम्पियनशिप बोललात, तर अजून आपण ऑर्गनाईज केली? हो झाली. एक UKमध्ये झाली, UK म्हणजे लंडनला झाली, नंतर एक फ्रान्सला झाली, आता आपण प्लॅन करतोय पोलंडला. एक हायपोथेटिकल प्रश्न तुम्हाला, की जर या गेमला आपल्याला ग्लोबल स्केलवर न्यायचं आहे आणि जर तुम्हाला म्हटलं एक ब्रँड ॲम्बॅसेडर निवडा, तर तुम्ही कुठला घ्याल? जागतिक स्तरावर आणि इंडियाच्या स्तरावर कुठला राहील तो? ब्रँड ॲम्बॅसेडर खेळासाठी जर म्हटलं ना, ऑफकोर्स की मी अमिताभ बच्चनला म्हणेन, कारण अमिताभ बच्चननी याचा शो पण केलेला आहे, त्यांना थोडीफार खेळाची माहिती पण आहे. तर नक्कीच मी त्यांना पहिलं प्राधान्य देईन आणि ती व्यक्ती पण सुपर आहे. आणि जागतिक स्तरावर? जागतिक स्तरावरती जर तुम्ही म्हटलात तर आमचे आफ्रिकन खेळाडू आहेत. म्हणजे ते खेळाडू असे खेळाडू आहेत की म्हणजे अतिशय रुरल एरियामधून आलेले खेळाडू आहेत की ज्यांना खरंच काही कशाचा गंध नव्हता, पण आज ते वर्ल्ड कप जिंकत आहेत. आणि जेव्हा तुम्ही इतका मोठा प्रवास मागे वळून बघता, जर असं वाटलं होतं कधी आपण इथपर्यंत येऊ? कधीच नाही वाटलं की एवढं होईन, एवढं असं होईन. पण एक की हे सगळं होईन म्हणून मी नाही केलं, कारण मला माहितीच नाही की काय होईन ते. पण मला एक माहिती होतं की हे करायचं आहे, हे आपल्याला अर्धवट सोडायचं नाही आहे, हे आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि मी करत राहिलो आणि त्यातनं एक खूप चांगली लोकं मिळत गेली. सर, तुमचं एकंदरीत जर्नी बघता तुमचं नाव रोलबॉलशी सिनॉनिम झालं आहे. सगळे लोक तुम्हाला या स्पोर्टच्या नावानेच ओळखतात आणि आय एम शुअर तुम्ही पण तुमचं जर्नी या स्पोर्टच्या व्यतिरिक्त इमॅजिन नाही करू शकत. पण जर मी तुम्हाला विचारलं की जर हा स्पोर्ट नसता तर तुम्ही काय इमॅजिन करता, कुठे असतं तुमचं आज आयुष्य? मी स्पोर्ट्स टीचर होतो. स्पोर्ट्स टीचर म्हणून माझं काम केलंच असतं. आणि त्याच्यातनं पण म्हणजे की आता काही लोक टार्गेट ठेवतात की माझी मुलं एवढे नॅशनल प्लेयर झाले, एवढे छत्रपती अवॉर्ड झाले की मग मला त्याचा फायदा मिळेल आणि मग मला पण कोच म्हणून मला पण पुरस्कार मिळेल, असे काही लोक टार्गेट ठेवून काम करतात.
तर मी तसं टार्गेट ठेवून काम मला तसं करायचं नाही आहे. माझं काम जे आहे ते मुलांना शिकवायचं, चांगलं शिकवायचं, प्रामाणिकपणे शिकवायचं आणि मुलांना शिकवताना त्यांना पण त्यांच्या अंगी पण तो प्रामाणिकपणा आला पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. आता मी नुसता सांगून शिकवून उपयोग नाही, तर त्यांनी पण तेवढं तसं प्रामाणिकपणे पंच्युअल राहायला पाहिजे. सर, तुमची जर्नी खूप प्रेरणादायी राहिली आहे आणि आय एम शुअर की जेवढे पण लोक आज आपल्याला ऐकत आहेत त्या सगळ्यांसाठी खूप इन्स्पायरिंग आहे ही तुमची जर्नी. आणि तुम्हाला कसं वाटलं सर आजचा पॉडकास्ट? नाही, तुम्ही चांगली टीम तुमची आहे आणि तुम्ही जे चालू केलेलं आहे चांगलं काम, त्याला खरंच माझ्या मनापासून शुभेच्छा. आणि आणखी याची चांगली प्रगती हो. आज आपण या छोट्या ह्या स्टुडिओमध्ये बसले, उद्या आणखी चांगल्या मोठ्या स्टुडिओमध्ये बसू. आणखी तुमची टीम पण चांगली मोठी राहील आणि यासाठी माझ्या तर शुभेच्छा तर आहेच, पण तुम्ही जर मला केव्हाही बोलवलं आणि केव्हाही काही माझ्या लायक काही काम सांगितलं तर मी नक्कीच तुम्हाला मदत करेन. आम्हाला आमच्या खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. आणि दुसरं म्हणजे ज्या दिवशी आपल्या या गेमला ऑलिम्पिक्सच्या कमिटीतर्फे मान्यता मिळेल तेव्हा आपण आणखी एक पॉडकास्ट करूया याच्यावर. नक्की करूयात. काय इवन मी सांगतो तुम्हाला की आमचं लीग पुढच्या वर्षी होईल, तर लीगच्या दरम्यानसुद्धा जर लीगला आम्हाला चांगले स्टार लोक मिळाले तर त्यावेळेला पण आम्ही तुम्हाला नक्की बोलवू. नक्कीच सर, तुम्ही आलात वेळात वेळ काढून, त्यामुळे अख्ख्या टीमतर्फे मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि थँक्यू सो मच फॉर कमिंग. थँक्यू. कसा वाटला आजचा एपिसोड? कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि त्याचबरोबर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा.